नंदुरबार लोकसभा मतदार संघात पारंपरिक काँग्रेस विरुद्ध भाजपा अशी पक्षीय लढत असली तरी या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे दोन्ही पक्षांतर्फे यावेळी प्रथमच डॉक्टर आणि वकिलीची पदवी घेतलेले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असल्यानं ही निवडणूक लक्षवेधी ठरणार आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात काँग्रेस आणि भाजप तसेच वंचित बहुजन आघाडी या तिन्ही पक्षातर्फे उमेदवार जाहीर झाले आहेत. अजून काही संघटना आणि अपक्ष उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात राहण्याची शक्यता आहे. पण मतदारसंघातील राजकीय चित्र पाहता या ठिकाणी काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच लढत रंगणार आहे. काँग्रेसने ऍडव्होकेट के सी पाडवी यांना तर भाजपाने विद्यमान खासदार डॉक्टर हिना गावित यांना उमेदवारी जाहीर केली आहे. आजवरच्या या मतदारसंघातील लढतीचे चित्र पाहता यावेळी प्रथमच दोन तुल्यबळ पक्षांचे पदवीधर उमेदवार रिंगणात आहेत. भाजपाच्या विद्यमान खासदार डॉक्टर हिना गावित यांनी यापूर्वीच प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यांचे पिता डॉक्टर विजय कुमार गावित आमदार उदेर सिंग पाडवी यांची त्यांना साथ आहे. तसेच शिवसेनेशी भाजपाची युती असून शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनाही जवळ करण्यात प्रथमदर्शी यांना यश आलं आहे. दुसरीकडे काँग्रेसचे ऍडव्होकेट के सी पाडवी यांनी ज्येष्ठ नेते आमदार अमरीश भाई पटेल आमदार सुरूप सिंग नाईक माजी केंद्रीय राज्यमंत्री माणिकराव गावित आमदार डी एस अहिरे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची साथ असल्याने तेही निवडणुकीत प्रमुख प्रतिस्पर्धी ठरतील. काँग्रेसची राष्ट्रवादीशी आघाडी असून येत्या काळात राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना त्यांना जोडावे लागणार आहे.